तुम्ही समदेवा पुढे मी येते मागून. रोशे आता आणि काय चाललंय तुझं? हे बघ, नवा कुठला घोळ घालू नकोस आधीच सांगून ठेवतो तुला. तुम्हाला म्हणलं ना तुम्ही वापुळ, मला काम आहे. जा तुम्ही पुढे, मला मिळेल रिक्षा. हा या. तर काय कळतच नाही. तुम्ही चालाव त्यांना करू देत काशी करायची ती. चला वेळ ती या म्हणलं ना या. बच्चे वा मॅडम, जोरदार अभ्यास सुरू आहे. मी आता काही कोर्सेस करणार आहे तर त्यांची एंट्रन्स एक्झाम जवळ आली आहे ना, अभ्यास तर करावा लागेल. बरोबर आहे. मी हे कधीपासून सांगत होते, शिकत रहा, अभ्यास करत रहा. आता मनापासून अभ्यास कर. बर ऐक शरू, तुला माहितीये ना मॅडमची तब्येत जरा बरी नाहीये. मी त्यांच्याकडे जाऊन येते आणि तिथेच थांबेन मी, ठीक आहे? हो, तू थांब त्यांच्याजवळ आणि त्यांना सांग की मी स्वतःच्या हाताने जेवण बनवणार आहे त्यांच्यासाठी. त्यांच्या आवडीचा पातळ रस्सा करणार आहे मी आज. वा क्या बात है. आणि अभ्यासाचं काय? शरू, बघता बघता किती मोठी झालीस ग. सगळ्या जबाबदाऱ्या छान कळायला लागल्यात आता तुला. मग आता एखादा छानसा सुंदरसा असा भावला बघून शुभमंगल उरकून टाकूयात का? आ शरू, अभ्यास कर. बाकी आता कुठली कामं करत बसायची नाहीत, मी आल्यावर सगळं बघीन. मी मॅडम कडे जाऊन येते. रिक्षा खाली का? हो साहेब, कुठे जायचंय? चला सांगतो. कशाला त्रास करून घेते साक्षरा? अगं थोडा आशक्तपणा आहे, मी पडते जरा आहे. आणि काही लागलं ना तर तुला फोन करते. हा नाही मॅडम, मी तुम्हाला अजिबात एकटं सोडणार नाहीये. अगं तू इथं अशी नुसती बसून आहेस, ये वाया चाललाय तुझा. मला नाही पटत ते,
तू इथे असं उगीच बसून राहणं नकोस वाटतंय बघ. मॅडम तुम्ही आता कसलाही विचार करू नका आणि तुम्ही कुठे मला काही ओझी उचलायला लावताय. मला फक्त इथे बसूनच तर राहायचंय आणि मला खरंच काही काम नाहीये. तुम्ही आता शांत पडून राहा बघू. बर बाय तुझं कर. आणि हो मॅडम कामाचं म्हणाल तर आपलं ऑडिटचं काम बरंच पूर्ण होत आलंय. हे लई बेस झालं बघ. काम येत होणं महत्वाचं आणि ती जबाबदारी तू स्वीकारलीस म्हटल्यावर मला कसलीच काळजी नाही. अक्षरा एक बोलू. तू काल म्हणालीस ना तस तू आमच्या आयुष्यात येण्यामाग नियतीचा काही संकेत आहे. मॅडम म्हणजे पक्की मी या देवी आईच्या मंदिरात आले आणि तुझी माझी भेट झाली. त्या आधीच सुंदरची आणि तुझ्या बाबांची भेट झाली होती. म्हणजे ही देवी आईचीच इच्छा असेल ना व तुला आमच्या आयुष्यात आणण्याची. मला तर वाटत का तू आम्हाला मिळालेला दैवी आशीर्वाद आहेस. मॅडम आशीर्वाद वगैरे असं काही नसतं. अक्षरा ते मला ठरवू दे. बघ की जग किती छोटा आहे. या जगात आपली माणसं फिरून आपल्याच जवळ येत असतात आणि या मागे नक्की काहीतरी दैवी संकेत आहे. बाया आता तुझ्या ध्यानात येत नसेल पण मला कळतोय देवी आईचा आशीर्वाद आणि म्हणून माझं एक सांगणं आहे. तू सुंदरला हो म्हण देवी आईच्या पण मनात तेच आहे. अरे देवा काय झालं मॅडम. अग या लग्नाला जायच्या गडबडीत मी विसरूनच गेले बघ. काही अर्जंट काम होत का. वय ग सीए ने बोलवलं होत. वार्षिक ऑडिटच काम आहे. आज काय बी करून जायलाच हवं. अशा परिस्थितीत काय मॅडम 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 तुम्ही इकडे इकडे या मागे सावकाश. ऐका इकडे टेका उशिरा सावकाश. मॅडम ठीक आहात ना. मॅडम आत्ता तुम्हाला फक्त आरामाची गरज आहे आणि बाकी सगळी कामं मी बघते ना. आणि तसंही या अशा परिस्थितीत मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाहीये. मी जाते सीएकडे. मी फक्त घरी सांगून येऊ. आईला जरा बरं वाटत नाही बघ. काय झालं आता परत त्रास व्हायला लागला. हा म्हणजे थोडा अशक्तपणा जाणवतो आहे तर ती म्हणली की मी या गोळ्या घेते आणि घरीच आराम करते. अक्षरा तू आई संग थांब थांबशील ना. हो मी थांबते त्यांच्या जवळ. तुम्ही जाऊन या काळजी करू नका. मॅडम खरं तर छोट्या मालकाने मला तुमच्या जवळ थांबून तुमची काळजी घ्यायला सांगितली होती पण आता हे ऑडिटचं काम आलंय तेही महत्वाचं आहे. मी एक काम करते. मी शरूला पाठवते. तिला तुमच्या जवळ थांबायला सांगते. तुम्ही तुम्हाला काही लागलं ना तरी तिला सांगा. हा
अक्षरा अग किती काळजी करतेस माझी. पुन्हा तेच. बर बाय पाठव शरूला. नक्की काहीतरी कारण आहे. ही उगाच सुंदरला नकार नाही देणार. पण काय असेल ते कारण? साहेब उचला की फोन. ते बघतो मी. तू पुढे बघून चालव रिक्षा. आता तर हद्द झाली बाबा. एवढ्यात कुठे, अजून आपण कोल्हापूरच्या साधीत आहे. तुम्ही गप्पा साहेब गपगुम म्हणते. गाडीच्या खिडकीत माग पडणारी झाड बघत बसा तुम्ही. अरे बाबा का चिडतोयस एवढा? हा कोणावर एवढा वैतागलाय? अगं आमचं येऊ दिवटा अश्विन इतकं फोन करतो त्याला उचलच ना. कशाला एवढं त्याच्या माग लागताय? हा तुम्हीच म्हणताय नव, इथं दिस असती तेव्हा तिकडं राहत असती. पोरग माझ काम करून दमून झोपला असेल. वय तर लय कामाचं आहे ना तुझं पोर. वय ब कशाला चिडताय? अन माझं पोर तुमचं कोण नाही वय? अगं वय आहे. अगं म्हणून तर काळजीपोटी त्याला म्हणलं होतं का बाबा रे आठवड्यात एकदा तरी फोन करायचा. करतच नाही. आणि आता मी फोन करायला लागलोय तर ते मी उचलून झालंय. काय म्हणायचं काय याला? अरे परताप तुला काळजी वाटणारच. अरे त्याला विकाम लागलं असेल की काही, आणि महिनाभरासाठी इथे येणार आहे म्हणजे कामाला झोपला असेल तो. वेळ मिळाला की करेल निवांत फोन. तू नको काळजी करू. शेतात भांगलाय वय? हा किती वेळ फोन उचलायला? बर आता तुझं पुराण सांगणं बंद कर. हे बघ मी काय सांगते त्याकडे नीट लक्ष दे. आज वाड्यावर कोणी बी नाही तवरच आपलं ठरल्याप्रमाणे काम निपटाय पाहिजे. शिरते का डोसक्यात? हा मग ठेव फोन आणि ये लवकर. काय चाललंय आता नवीन मामींचं? यांना शांत बसवतच नाही. आता काय डोक्यात त्यांच्या शिस्त आहे काय माहिती. वसुंधरा मॅडम आणि शरू दोघेच आहेत घरात. आता यांचा नवीन काही घातपात असा डाव तर नसेल ना? शरूला सावध करायला हवं. मॅडम ना औषध दिलंय झोपल्यात जरा.
शरू मला अचानक बाहेर जावं लागतंय, सीए ला भेटायचंय, ऑडिटचं काही काम करायचंय. तू मॅडम जवळ थांब आणि काळजी घे त्यांची. हा टेन्शन नाही नाही काही नाही शरू, त्या आजारी आहेत ना, तू त्यांच्या जवळ थांब आणि त्यांची काळजी घे. हा शरू, मी काय सांगते ते नीट ऐक. मी आता उर्वशी मामीला फोनवर बोलताना ऐकलं. शरू तू घाबरू नकोस, हे बघ तसं काही असेल असंच नाही, आणि त्यांचा घातपात असा डाव असेल नसेल आपल्याला माहित नाही, पण आपण बेसावध नाही राहून चालणार. हा तू सावध राहा आणि दारं खिडक्या सगळ्या बंद करून ठेव. हा मी मॅडमना ह्याची कल्पना देऊन येते. ठीक आहे, नाही सांगत, पण शरू तू सावध राहा आणि काही संशयास्पद वाटलं तर पटकन मला किंवा छोट्या मालकांना फोन कर. अरे बाबा कुठे आहेस तू? हा मटणाच्या रश्यात वांगीची फोड आणि गाढवाच्या लग्नाला नटले गोड. अरे बाबा तुला सांगितलं होतं घरात कुणी नाही तवर जा म्हणून, तर तू गायबच. अरे बाबा जा की लवकर. हा हिव गाढ झोप लागली आहे मॅडमला, कुणी आलंच तर त्यांची झोप मोड नको व्हायला. Thank you.
शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रु बुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दन दीपो हरतु मे पापम दीपज्योतिर्नमोस्तुते।